नमस्कार, टेस्टी कुकिंग मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आजची माझी रेसिपी आहे मटण शाकोती। आता त्याचे साहित्य बघूया। कांदा, टोमॅटो, बटाट, लिंबाचा रस, मीठ, तेल आणि गरम मसाला। हे मटण मी घेऊन त्यात 1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे दही, आले लसणाची पेस्ट, 2 चमचे मीठ, हे सगळं मिक्स करून मी 2 तास हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवले आहे। आता याचं वाटण पाहूया। मी अर्धा नारळ घेतला आहे खोवून आणि 1 कांदा, दोन्ही गुलाबी रंगावर येसर एकदम भाजून घ्यायचं। आणि तुम्हाला जर आणखी बरं तिखट झणझणीत पाहिजे असेल तर यात गरम मसाला, खडा मसाला घालायचा। लवंग, मिरी, तिखी भाजताना घालून एकदम त्यात भाजून घ्यायचं।